आज मी निघाली आहो पाणीपुरी खायला. चला लातूरची पाणीपुरी पाहू. येलो नवरा म्हणे चला मी गेट उघडतो आणि चल उतरू आपण लवकर जाऊ. पा रात्रीच्या वेळेस काय माहिती काय मला हौस आलती पाणीपुरी खायची. नवरा म्हणे तुले नवीन नवीन सुचते. त्याच आलं मधात पाणी. हे बा मातोश्री भेल पकोडा. काही नाव ठेवतात बाबा मातोश्री भेल पकोडा. इथचं अलगच पॅटर्न. इथं हरभऱ्याची डाळ दिली माय त्यानं त्या याच्यात टाकून पाणीपुरीच्या पाण्यात टाकून. पहिले हरभऱ्याची डाळ, कांदा, शेव, गोड पाणी, तिखट पाणी आणि पुरी बेचव. इतकी पानसट हात धुण्यासारखं पाणी होतं रे बापा. आता मला हा सवय अकोल्याची आणि तर लातूरमधून आल्यानंतर तर मला तर अजिबात इकडची पाणीपुरी आवडली. नवरा म्हणे खा ना तुलाच खायचा शौक होता. नाही जेवढी होती तेवढी खाल्ली आणि निघाली पाहिजे मी घरी वापस. नवरा म्हणे डबल खाशील.